केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सावंतवाडी शहरातील जुना बाजार येथील श्रीदेव नरसोबा मंदिराच्या गणरायाला पालखी सोहळ्यातून तर सालेवाडा येथील हिंदू मुस्लिम एकतेच्या भट्टीवाडा येथील बाप्पासह घरगुती गणपतीला मोठ्या जल्लोषात निरोप देण्यात आला आहे. बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडेना आमुच्या मनाला. निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया. तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते. दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडेना आमच्या मनाला. तालामधी पाय नाचती हो गुलाल चेहऱ्यावरती. रंगल्या चेहऱ्या आडुनी हो उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता. सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडेना आमुच्या मनाला. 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 बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडेना आमुच्या मनाला.
आश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया मन व्याकुळते तुझला स्मरते मन व्याकुळते तुझला स्मरते दुःख सांगू आता कोणाला बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडे ना आमच्या मनाला ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला वाजत गाजत नाचत यावं पुढल्या वर्षाला बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडे ना आमच्या मनाला तालामधी पाय नाचती हो गुलाल चेहऱ्यावरती रंगल्या चेहऱ्या आडुनी हो उदास डोळे रडती बांध मनाचा फुटला आता बांध मनाचा फुटला आता सोडून जाऊ नका आम्हाला बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडे ना आमच्या मनाला ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला वाजत गाजत नाचत यावं पुढल्या वर्षाला बाप्पा चालले आपल्या गावाला चैन पडे ना आमच्या मनाला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.